जिल्हा बालगृह इथं मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात रंगपंचमी साजरी करत रंगाची मुक्त उधळण करण्यात आली. जिल्हा परिवीक्षा आणि अनुरक्षण संघटना संचलित बाल निरीक्षण गृहात 7 ते 18 वयोगटातील मुलं दाखल होतात. यामध्ये अनाथ, निराधार, उपेक्षित, दुर्लक्षित, पीडित, हरवलेली, बालविवाह अंतर्गत तसंच विधी संघर्षग्रस्त बालकं बालकल्याण समिती आणि बाल न्यायमंडळाच्या आदेशानं बालगृहात दाखल असतात. या बालगृहात सर्व सण उत्सव उत्साहात साजरे केले जातात. दरम्यान रविवारी रंगपंचमी मोठ्या जल्लोषात साजरी करण्यात आली. यावेळी मुलांनी एकमेकांना रंग लावून तसंच रंगांची मुक्तपणे उधळण करत रंगपंचमी साजरी केली. यावेळी बालगृहातील कर्मचाऱ्यांनी देखील मुलांसोबत रंग खेळून त्यांचा उत्साह वाढवला. दरम्यान मुलींच्या बालगृहाच्या अधीक्षक जयाप्रदा शरणार्थी यांनी या उपक्रमाबाबत अधिक माहिती दिली. आज तुम्ही बघताय आमच्या मुलांच्या चेहऱ्यावर जो आनंद दिसतोय तो आनंद अगदी घरच्या मुलांच्या चेहऱ्यावर सुद्धा दिसणार नाही, कारण आम्ही इथले जे कर्मचारी आहोत सगळे अगदी दिवस रात्र यांच्यासाठी आम्ही कार्य करतो, झटतो यांच्यासाठी आणि यांना काही कमी पडू देत नाही. त्यांचा जो काही दैनिक पौष्टिक त्यांना आहार दिला जातो पौष्टिक असतो, त्यांना शिक्षण दिलं जातं. आमची काही मुलं 10वीला आहेत, काही कॉलेजला आहेत आणि चांगल्या शाळेमध्ये शिक्षण घेऊन स्वतःच्या पायावर उभं करणं त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात हा आमचा मुख्य उद्देश आहे. आणि आमचं हे जे ऑब्झर्वेशन होम आहे, बालगृह आहे, ते ह्या मुलांसाठी मायेचं घर आहे आणि आमची मुलं या ठिकाणी शिक्षण घेऊन चांगले संस्कार घेऊन समाजात अनेक चांगल्या चांगल्या पदावर कार्यरत आहेत. जी मुलं जी आहे घरी गेलं तरी पण घरी न राहता संस्थेत येण्यासाठी अगदी आग्रह करतात आणि त्यांची जे इथली जी नेहमी नियमित आरोग्य तपासणी होते नेहमी मुलांचे आरोग्य सगळ्यांचे सुदृढ आहे असा आम्हाला अहवाल रिपोर्ट मिळतो आणि अशा प्रकारे आम्ही ह्या मुलांची या संस्थेमध्ये काळजी घेतो. या प्रसंगी दीपक धायगुडे, पंकज कस्तुरे, शत्रुघ्न कांबळे, संजय भिसे, सचिन सुतार, बालकल्याण समितीचे अध्यक्ष समीर सय्यद, गीता तलकोकुल, संगीता बोबडे, संतोष भगत यांची उपस्थिती होती. आम्हाला या मुलांचा आनंद द्विगुणित करण्यासाठी न चुकता या मुलांच्या पहिल्या शूटिंगसाठी आनंदासाठी दरवेळेस येतात. त्यावर तर त्यांचं इन चॅनलच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं, कॅमेरामनचं, आमच्या निरीक्षण गृहाच्या बालगोपाळातर्फे मी त्यांचा आभार मानतो.